पैसा लायसन्स काढते अंड्यांचे लायसन रे किती ते स्टेअरिंग तेच असत त्याला मासे बरेच जमना ते गाड चालू बरं मार्च स्टार्ट चालू बेन या ओके चल माता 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 खुमारी चढ़ के उतर गई जिंदगी अरे राव रे राव रे राव रे राव रे राव रे अरे किधर रे ओ तो बंगली तुम गेला रे नाही आता गटारा मुतू जात मध्ये ए मुतू बितू काय ना गोरा कसर मोत अरे मुझे 2 किडनी पेलाच आहे कसवा तू काय किडनी फेल झाल म्हणे जापल सांगो ना मरे अरे भाड्या किडनी फेल झाला अरे ते मुटू मसली रे ए तू पोळान बी गेल जाल्यार ए तेक दाणा का तो चाला गन तो कॅट मान गेल झाला तुमका ए तेक दाणा का ते तीन जाय रे मग गेल्या काय तेक्षा मुतू जात असतो मरे दॅड रे बॉस दॅड रे चल सॉस बेगीन यो अरे रे रे पाड पळ मुतू पासून आमके रिणा देऊन गेले हे किडनी दुयेस पाड पळले दिसा 10 पाट उदो पी 20 पाट मुतू अस आख्खे लायफ टॉयलेटी काढपाचे जर अरे रे कितो काय जागा आजूबाजूला मरतो पळून निघाला मरतो ना रे यार किडनी हार्ट अटॅक बी येला असतो हा मासा चोन आता पळून बिहा असतो तिंगा आणि तू पळून निघाला ल्यारो आणि कितको धावतो रे आमके पाट आणि अंजला हा नरे रिणा को मा कितसा जमाला एकलो मुतू होईत म्हणून रिणा दोन गेला आणि तू हार्ट अटॅक येईल म्हणून रिणा दोन ना बाबा तो धावतलो एक दाणा का तो धावतलो शुअर एक दाणा का रेनी यस बॉस चल तो पळून येतो तू तेच बार बॉस ओके बॉस अरे रे बाबा वेल जाता हार्ट अटॅक आणि आता जाते किडनी अटॅक टाइम बरं चालणार रे बाबा चुप A few moments later. आजूबाजू येईल नाही मरते मरे आजूबाजू लाय मरे त्या आता मग गेटान आवचो येणार त्यांका पाले दे राव किसोच मला आमकीत पिसमू समजाला आम तो आणतो ना ताय तू मिंगार आहे दरा लॉक कर ना डाल झाला कितको तले अरे लॉक केला त्यांक सांगता कसला मेळपना आमगे इस्सान देर बन कोण आरशी उक्ते दोन गेल मरे हे आणि कसा गुंडा रे A few moments later. मुई रे तो मुतू येत मग गेलो मरे तो दिसते पोणा मरे तो विचार गेल तरी ए बाबा ना रे ते म्हणजे गाडी विश्वासान सोड गेल ना अरे यार कोण समजा यार यार लोक जात नाही यो अच्छा भाषा अरे मुरा दे बोल ना मरे मुतू येत मग हटायत मग गेलो मरे नाच मरे अरे काय काम जाणार शे किती रे ते सारखं हा चला चल आम्ही असं सडा या निकड मध्ये मध्ये झाल्याकडे